हो बघा मित्रांनो, पाऊस बघा किती भरलो होतो आणि गाजता पण गडगडता. आणि हे दाढीवले खाली इले की समजायचा पाऊस जोर करणारा. त्यामुळे आताही बघा भाऊजी आणि पूनमताई बघा कसे लावतायत मशीनवर भात. वा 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 वा. पंकज भाऊजी कवळे काढून देत आहेत, फक्त काम तेवढंच आहे त्यांना. चला चला पाऊस येलो पटापट. नको टाकू थांबा. थोडा गवात उचल बघीच करावं तू आणि गावं. ए शंतनू पिशी थांब थांब. भर भर चल. काय बघत फक्त भाऊजी गाळ काढा फक्त तू एक काटेच घेऊन रवाना ते काय ए पोपाटी उडे वर वर. धरा भाजी तुझ्या घेऊन जाऊ पप्पा काढता काय काय ह्यांच्यासमोर जाऊ काय जरूर तर मी खेळ नाही करीत आहे, मी उलट काम करतो. जरा हो चला गडगडाक लागला येणार घराक चला. हां आधीच तुमका सांगतं अशी धांदल करूची लागतं. त्यासाठी पटापट डोक्याने हुशार माणूस लागतं, त्यामुळे सगळं जमतं. नाही तर काय करायला नसतं आताच्या दिवसात. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे. तर मंडळी आता चाललो आपण आग्रात. भात कोपऱ्याचे शिल्लक राहिलेले 5-6 कोपरे होते आणि ते सकाळपासून सुरुवात केली आहे कापूक. तर चला बघूया आत्ता कितपत होत. आज पुरा होईल असं वाटत नाही, नाहीतर मग उद्याच होणार. तर चला जाऊया. वाजले दुपारचे 2:30 वाजलेत आणि सकाळी 3 कोपरे कापून 1 कोपरं जोडून झालं आणि बाकीचे आता जोडणार मशीनवर. तर चला. भातात कशी चालवते बघा आम्ही. काय या काय मंडाप झाला आणि काय मरणार नाही तर काय. तरी बघा सगळी तयारी केला. आता भात जोडण्याची मशीन चालू करून पत्त्या नाही म्हणून सांग. 3 वाजले तरी अजून कोणी पुणग्याचा पत्त्या नाही. कवळे आणते मी लावा हो फटाफट. माझा आज मी मी नाही आज मी कापूक लागणार. माका बाप्पाने जाणे तू कवळे आणायचं काम. हे बघा सकाळपासून 2 कोपरे कापलेले आहेत, अजून हे 3-4 आहेत कापूचे. ते आता बघतो जोर करू कसं मिळता तो. अजून माणसं येऊची आहेत मैदानात. मैदानाचं ताबो धरती तेव्हा बघा आग कशी करते ती. पुणग्या तयारी करतात बघा तकडे. एका पुढच्या टायमाक एका बिग बॉसमध्ये पाठवतो झापूक झुपूक झापूक झुपूक होय ना. पंकज गाडी बिग बॉसमध्ये. पुणग्या तोंड बिंड बांधा नाका तोंड बांधान येतात बघा. ही बघा ही पूनमताई बघा कशी चेहरा काळा होती म्हणून ती. चेहरा काळा नाही बुसकाट जातात माझ्या तोंडात खोकलं लागतं. तर मंडळी अशा प्रकारे ही बघा आता बाप्पा इले आहेत आणि आता भात लावूक सुरुवात केलेली आहे. पुणग्यावर चष्मो करून बघता कसा काल लावतात ते. तकडनं कोणतरी वाळत नाही एंट्री मारता वाटतं. त्या कवळे आणून ठेवते मी कापूक लागते मराठी. माझी आयडिया भारी लावून देते. हे बघा या लखत कापताय, हे बघा लखत कापताय बघा. खायचे कापून
चल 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 फटाफट. काम राप्यागिरी सारख्या झाला की या झाला. माहिती आहे आता ना आडवर उचलून आता. असाय मराचा लागता इमरातल्यानी काय सांगणार तुमका. पशिरीत नको रावा ढकल तसा का पुढे. पशिरीत कसला राहत ऑनरे हाय येऊन करी ऑनलाईन नाही जाते भर जा जरा पटकन. भरदा पाऊस येता. का भरूया याकडे आता गावात बाजू कर आधी गावात. गावतातच वस्तू त्यांका नको जोडणाऱ्यांका नको देवा. होय आम्ही सरबत खाता आता तेव्हा तुम्ही. तर हे बघा लिंबू सरबत. ओ ओ सरबत आहे. ओ सांगवा जरा. पॅक मारा येवा. रवा दे तू आहे रवा दे म्हणून सांगायचं असे यांका. तो चष्मा दे बघूया माका ऊन लागतं. माझं गॉगल आणून विसरले. एकच आपण घ्या नंबर साधारण. होय पटकन बोल. चष्मा लावा यो. माझं गॉगल रवलो आणून चोख खिडकीवरचो. ओय जरा आई सरबत काय मग बरा नको हा. इच्छाच नाही त्यांची हा कसली आहे. मनशा मोड झाली इच्छेची. हा सरबत घ्यावा आधी. दे हो काम पाहिला. हे बघा लग्नातला शर्ट आता घालून येतो. बाबूच्या लग्नातला शर्ट. माझ्या लग्नाची भेट दिली त्याला. जुना झाल्या म्हणून जा घेऊन जा तुका. नामे पाणी आहे होला. पान घाल त्या का. मगापासून मी तुमका मारतो नाही काय नाही खर्च दिसतात ना. पाऊस गळा घेणार बरा. अरे हातान घ्यायचा त्याचा सुपाने काय भरत तुम्ही हातात आज ते गप राहू द्यायची. हो लागलं की देखील राहू. आधी इकडे तू काय तू कधी ठेव ह्या तू हे टाकलं आणि तू काय खाई गेलं घ्यायचा. नको मी कामा हय वैद्य मला चालवा नको होय कामा. पाऊस येऊ की सगळ्याची माती करशी. आता नाही तर किनी करतो. उडीन बोलती हेंका सांग काय करा म्हणून. लावा तुम्ही लावा. चला लावा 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 पटापट लावा. होऊन दे जोर करा काय. त्यांच्याकडे ती बघा. तर मंडळी हो बघा पाऊस भरलो. हे बघा 2-3 पिशे भरून ठेवला आधी. 7:30 वाजता पाऊस येतो. काय 7:30 वाजता हय तो भरलो. आणून ठेवा मोहण्या सांगा. हो बघा मित्रांनो पाऊस बघा किती भरलो होतो. आणि गाजता पण गडगडता. आणि हे दाढीवले खाली इले की समजायचा पाऊस जोर करणारा. त्यामुळे आताही बघा भाऊजी आणि पूनमताई बघा कसे लावतायत मशीनवर भात. वा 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 वा. पंकज भाऊजी कवळे काढून देत आहेत. फक्त काम तेवढंच आहे त्यांना. पुष्पा चल माझ्या अकडचा माणूस असतो ये लवकर.
आता काम करू जरा काय बघा. चला चला पाऊस येईल पटापट. नको टाकू थांबा गावात मिटर बघीच काय लावलं तू आणि यावर चल बाबू चल चल बाहेर टाकला ना. बाहेर घे टाक बाहेर आपला पावसात थांबवू नाही मी 5 मिनिटं. घेऊ धर ये कापू दे. ए शंतनू पिशी घे. थांब थांब हा पिशवी चालू जातो. तुमची ते पावसाच्या वारसात तुमची आरड नुसती. पाऊस तुमच्या आरडीचं तो माघार पण घेतल्याने काय करता. माहिती आहे या आग करून आमका माका मनवशे फसवलेली आहे चालेल म्हणून ती पाऊस म्हणत होता. भरा हया पिशी बाहेर घेते की उकडी होता ना. ए भर भर चाल काय बघत फक्त भाऊजी गाळ काढा फक्त तू एक काठीच घेऊन रवा ना. ते काय टाकता उद्या तापत घातला सूप मारूया. ही पिशी धर कान पडाई मारलं ए पोपाटी धरा भाजी तुझ्या घेऊन जाऊ पप्पा काढता काय ह्यांच्यासमोर जाऊ काय. ते दिवशी डोळ्याने असं काम करतंय तरी दिसता तरी ते फुकटचं कॉक काढतात केव केव करून. मरणार मी इकडे. हो का पाऊस गळाक लागलो. चल चल हे बांध हे का नाही सुधीर. जरूर चल. मी खेळ नाही करीत मी उलट काम करतो. जरा हो अशी दांदल करूची लागतात त्यासाठी पटापट डोक्याने हुशार माणूस लागतं. त्यामुळे सगळं जमतं नाही तर काय करायला नसतं आताच्या दिवसात. चला गडगडाक लागला येणार घराक चला. हा आधीच तुमका सांगतं. तर मंडळी भात जर झाकून ठेवला पटापट भरून तरी पण पाऊस जरा लागलो भिजला आता. अशी ही गडबड असता या भात कापण्याच्या दिवसाची. तुझं काय मशनीत ढकलूच आता ना मग ढकलतंय मी त्याबरोबर ना. हां मग करतो एवढा मी हुशार आहे नाही काय. या भात लावल्यान कोणी मग मागापासून तू कवळे देऊन काय व्हायचं तर ढेंगा कशी दुखतात ती कळती बरोबर. कसं मौन आहे तू चल घेऊन घरात चल माका भेटती ती बघित विचारी रवायचं ना. चला चला जोर केल्यान चला घरात चला. पप्पा नाही पशार झाले गाजी. चला तोपर्यंत तुमच्याकडे चाय पिऊया वाची. बघूया कसं काय चाय बी बनवत असते. चला हो का पाऊस बघा कॅमेऱ्यावरच लागतं आणि कॅमेरा आमचा भिजता तो पण. तर मंडळी चला अशा प्रकारे इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. व्हायचे 1 तासभर येताना येऊ मग बरोबर काम होता. तो पुढचं कापलास तुम्ही अर्धो म्हणजे तो म्हणजे एकच राहुला होता कापू तो मोठो वरतो होय ना. आणि हो खालचो अर्धो